नाशिक शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. लाईट गेल्यामुळे मेणबत्तीच्या प्रकाशात गॅरेजचे काम करत असताना मेणबत्ती पडल्याने जवळच असलेल्या थिनरने पेट घेतला. गॅरेजमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा आगीत गंभीर भाजल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेवेळी गॅरेजमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचे दोघेही मुलं जवळ असल्याने त्यांना वाचवण्यासाठी त्यांनी धडपड केली, परंतु त्याचा यात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना नाशिक शहरातील अंबड परिसरात घडली आहे. याबाबत अधिक मिळालेली माहिती अशी की बुधवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास अंबड परिसरातील कृष्णा राजकुमार विश्वकर्मा व 29 राहणार इंडोलाईन कंपनीच्या मागे अंबड नाशिक हे घराजवळील स्वतःच्या मालकीच्या असलेल्या वासु विश्वकर्मा मोटर्स या गॅरेजमध्ये काम करत होते. या दरम्यानच विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे त्यांनी गॅरेजमध्ये मेणबत्ती लावून त्यांचे काम चालू केले. यावेळी मेणबत्ती खाली पडल्याने थिनरने काही क्षणातच पेट घेतला. यावेळी कृष्णा विश्वकर्मा हे मोठ्या प्रमाणात भाजून जखमी झाले होते. त्यांचे दोघी मुलं देखील यावेळी गॅरेजमध्येच होते. वडिलांच्या कपड्यांनी पेट घेतल्याचे बघून त्यांनी वडिलांजवळ जाण्यास सुरुवात केली.